फ्रेंड्स, मी नीलिमा स्वागत करते तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये। गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्व? तर आता वाजले आहेत 8 आणि मुलांना जायचं आहे स्कूलमध्ये। तर मी त्यांच्यासाठी नाश्त्याला बनवते पोहे, कारण त्यात तर टिफिन घेऊन जात नाही, त्यांची एक्झाम चालू झालेली आहे। तर त्यामुळे टिफिन नेत नाही, तर ते घरून काहीतरी खाऊन जातील म्हणून मी आता बनवते आहे पोहे। आणि खूप छान अशी गार हवा सुटलेली आहे, खूप छान वाटते, खूप मस्त वाटते। आणि इथं माझं गुलाब खूप छान बहरलंय, लवकरच याला खूप कळ्या येतील। आणि समोर एका गॅलरीमध्ये खूप गुलाबाची फुलं आलेली आहेत, मी तुम्हाला ते दाखवते। तर हे बघा, इथं किती सारे गुलाबाची फुलं आलेली आहेत, बंचचे बंच आहेत। मी पहिल्यांदा कुंडीमध्ये असे एवढे गुलाबाचे फुलं आलेले बघितलेत, खूप सुंदर वाटतंय, खूप सुंदर फूल। तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर लिलीचं फूल आलंय माझ्या कुंडीमध्ये। तर चला बनवायला घेते पोहे। खूप सुंदर वातावरण आहे, जर तुम्ही नीट बघितलं तर तुम्हाला थोडं असं धुक्यासारखं पण दिसेल, कारण थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसामध्ये धुकं हे दिसतंच। आणि इथं मी छान असा गवती चहा लावलेला आहे माझ्या विंडोमध्ये। रोज मी चहामध्ये टाकत असते। तर इथं मी ठेवलेला आहे चहा, मुलांना सोडायला गेली आणि तिकडे येताना दूध घेऊन आली। दूध घेऊन आल्यानंतर आता मी ठेवला आहे चहा, आणि इकडे लिलेश त्यांचा कॉल सुरू आहे। तर फ्रेंड्स, आपला ब्लॉग आलेला आहे, ब्लॉग पूर्ण बघा, त्याला लाईक करा आणि भरभरून प्रेम करा। अशा पद्धतीने प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत पूर्ण दोघं साईडने।
आहे 3 पार्ट करून घ्यायचे स्टिच। जेव्हा तुम्ही हे शिवणार त्यावेळेला तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागणार आहे। ह्या प्लेट्स स्टिच करताना मध्ये यायला नको। त्यांना व्यवस्थित असं सेट करावं लागेल आपल्याला प्रत्येक वेळेला। बॉर्डर लावून झालेली आहे आणि छान फिनिशिंग आली दोघं साइडने पण। कुठूनच आता धागे दोरे निघणार नाही। तर आता आपण अशी सेम दुसरी पण बाही करून घेऊया। आता आम्ही दोघं जण जाणार आहोत। माझ्या समोरच्याच फ्लॅटमध्ये पूजा आहे, वास्तुपूजा। तर तिथं आम्ही दर्शन घ्यायला जाणार आहेत आणि इथं मी गिफ्ट पण आणलंय, तर ते गिफ्ट पण द्यायचं आहे आणि जाऊन पायाही पडायच्या, प्रसादही घ्यायचा आहे। तर आम्ही दोघं जण तिकडे जाणार आहे। मुलं गेलेत क्लासमध्ये, तर आता आम्ही दोघं जण तिकडे जाणार। चला गिफ्ट घेऊन रेडी। तर इथं समोरच्याच फ्लॅटमध्ये पूजा आहे आणि आता आम्ही दोघं जण जाणार आहोत इथंच। आता मी तुम्हाला खूप छान सोपी अशी एक रेसिपी दाखवते। जर का तुमच्याकडे वेळ नाही आणि तुम्हाला टिफिनला भाजी तर द्यायची आहे तर तुम्ही ही भाजी देऊ शकता आहात। तर खूप सोपी आहे, टेस्टी पण आहे आणि लहान मुलांना टिफिन मध्ये आवडते, आवडीने ते खातात। तर अशी ही भाजी मी तुम्हाला आता दाखवते। तर तेल माझं गरम झालेलं आहे, मी टाकते आहे मोहरी। मोहरी छान तळतळल्यानंतर आता मी टाकणार आहे जिरं। आता टाकते लसूण, घालणार आहे हळद। जर तुमची मुलं तिखट खात नसतील, खूप लहान असतील, तर तुम्ही याच्यामध्ये तिखट घालू नका, फक्त हळद टाका आणि नंतर बटाटे टाका। मी थोडंसं तिखट टाकते। आणि याच्यामध्ये असे हे गोल कापलेले बटाटे टाकायचे। आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया। जर का तुमच्याकडे टाइम कमी आहे, पटकन शिजायला पाहिजे, तुम्ही याच्यात पाणी टाका। जर तुमच्याकडे टाइम आहे तर तुम्ही याला वाफेवरती शिजवा, लगेच शिजतात बटाटे शिजायला टाइम नाही लागत। बटाट्यांना स्वतःचं पाणी सुटतं, त्याच्यामुळे त्यांना वाफेवरती जरी शिजवलं तरी ते शिजतात। फक्त एकच काळजी घ्या की चेक करत राहा, बटाटे लागतात खाली। जर का तुम्ही थोडं नॉर्मल पाणी टाकलं तर मग ते पटकन शिजतील। तर फ्रेंड्स, इथं भाजी रेडी आहे, हे बघा
छान शिजली आहे भाजी। तर नक्की एक वेळा बनवून बघा आणि तुमच्या मुलांनाही खायला घाला, त्यांनाही नक्की आवडेल आणि नेहमी टिफिनमध्ये ते हीच भाजी मागतील। तर फ्रेंड्स आता वाजले आहेत 10:30। माझे घरातले सर्व कामं झाले, जेवण वगैरेही झालेलं आहे, किचन मधलंही आवरून झालेलं आहे आणि आता टाइम झाला आहे गुड नाईट म्हणण्याचा। तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा। आवडला असेल तर लाईक करा, तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। जर तुम्ही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करून घ्या। भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या। टेक केअर, बाय बाय, गुड नाईट।